दूधदार आंदोलन करत दूध उत्पादकांबद्दल खरं नव्हे तर पुतना मावशीचं प्रेम दाखवत आहे अशी टीका स्वाभिमानीचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी केली आहे. दूध उत्पादकांचे प्रश्न मुळापासून सोडवण्यासाठी केंद्र सरकारनंच ठोस भूमिका घेण्याची गरज असताना भाजपची मंडळी राज्य सरकारला टार्गेट करतायत असंही माजी खासदार शेट्टी यांनी म्हटलं आहे. आज भाजपच्या वतीनं राज्यभरात दूध उत्पादकांच्या विविध प्रश्नांसाठी आंदोलन केलं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं काही दिवसांपूर्वीच केंद्र आणि राज्य सरकार विरोधात आंदोलन केलं होतं. या पार्श्वभूमीवर भाजपच्या आंदोलनाबाबत विचारणा केली असता माजी खासदार शेट्टी यांनी भाजपच्या आंदोलनाच्या हेतूवरच शंका उपस्थित केली. राज्य सरकार जबाबदारी टाळू शकत नाही, पण खऱ्या अर्थानं केंद्र सरकारच्या धोरणामुळं हे संकट निर्माण झालेलं आहे, त्यामुळे केंद्र सरकार जास्त जबाबदार आहे. पण भाजपचे नेते आज केंद्र सरकारच्या विरोधामध्ये बोलण्याची हिंमत दाखवत नाहीत. ते म्हणत नाहीत आयात रद्द करा, ते म्हणत नाहीत निर्यातीला सबसिडी द्या, ते म्हणत नाहीत GST मागं घ्या, ते फक्त राज्य सरकारच्या मागं लागले. त्याचा अर्थ हे त्यांचं प्रेम हे दूध उत्पादकांचं प्रेम नाही तर हे पुतना मावशीचं प्रेम आहे. खऱ्या अर्थानं दूध उत्पादकांचा प्रश्न सुटावा असं त्यांना वाटत असेल तर त्यांनी दोन्ही सरकारना टार्गेट करून आंदोलन करावं. आम्ही सुद्धा त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देऊ. माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी स्वाभिमानीच्या आंदोलनावर टीका केली होती. या संदर्भात बोलताना माजी खासदार राजू शेट्टी यांनी माजी मंत्री खोत यांचा थेट नामोल्लेख टाळून शेलक्या विशेषणासह त्यांच्या टीकेला महत्व देत नसल्याचं सांगितलं. ज्यांच्यावर कोंबडी चोरीचे आरोप आहेत, कडकनाथचे आरोप आहेत, भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, अशा फालतू लोकांच्या आरोपाकडे मी लक्ष देत नाही. भाजपनं राज्य सरकारनं प्रति लिटर 10 रुपये अनुदान द्यावं अशी मागणी आजच्या आंदोलनाद्वारे केली आहे. या मागणी संदर्भात बोलताना राज्य सरकारकडे 10 रुपये मागताना केंद्र सरकारकडे दूध भुकटीच्या निर्यातीसाठी 100 रुपये अनुदान मागण्याची गरज असल्याचं सांगितलं. 10 रुपये राज्य सरकारकडे जर मागायचं असेल तर 100 रुपये दूध भुकटीला निर्यातीसाठी सबसिडी केंद्र सरकारकडे मागा, तर राज्य सरकारकडे 10 रुपये मागितलेली मागणी योग्य ठरेल.